नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चवळीची झणझणीत भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही चवळी घेतली एक वाटी आणि टोप घेतलेला आहे. त्यामध्ये आपण ही चवळी टाकून घेऊया आणि ह्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. चवळी बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे मी कुकरला शिजवून घेणार आहे. तुम्ही टोपात जरी शिजवली तरी चालेल आणि कुकरच्या डब्यामध्ये जरी टाकली तरी चालेल. मी टोपातच ठेवणार आहे अशीच. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, म्हणजे काय होतं चवळीला चव छान येते. आणि कुकरला मीडियम गॅसवर ह्याच्या मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे. चवळी बघा शिजवून घेतलेली आहे आणि बघा अशा पद्धतीने शिजलेली आहे. गाळ होते बघा एकदम आणि 1 नंबर लागते भाजी ही. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा टाकायचं. तुम्ही आवडीप्रमाणे टाका. 1 चमचा टाकला आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा जिरे मोहरी आणि जिरे मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये बघा कढीपत्ता टाकायचा. 2 चिमूट हिंग पावडर टाकायची आणि लसूण बघा असा कुटून टाकायचा. मग चवळीच्या भाजीला ना चव छान येते. थोडासा परतून घेतलाय बघा, असा कलर झाला पाहिजे. अर्धा चमच्याला बी थोडीशी कमी हळद आणि 1 मोठा कांदा बघा एकदम बारीक कापलेला आहे. आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा चांगला. मग त्याच्यामध्ये 1 बारक्या आकाराचं टमाटर एकदम बारीक कापून टाकायचं. आता हे परतून घेऊया आपण. परतून घेतलंय बघा. ह्याच्यामध्ये बघा कांदा लसूण मसाला 2 चमचे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसला, मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल. अर्धा चमचा धने जिरे पूड. हे मिक्स करून घेऊया चांगलं. परतून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये जी आपण चवळी शिजवली होती की नाही ती टाकायची आणि मिक्स करून घ्यायची चांगली. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आपण चवळी शिजवताना पण मीठ टाकलं होतं. चवीप्रमाणे टाका मीठ. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपण ही कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिडियम गॅसवर ह्याला थोडंसं परतून घेऊया. परतून घेतले बघा मिनिटभर. मस्त अशी चवळीची झालेली आहे सुकी भाजी. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.